नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी 1 मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आयोगाने जे 27 मे 2021 ला एक नोटिफिकेशन काढून सांगितलं होतं आपल्याला. जी माहिती आहे आता तुमची mpsconline.joe.in वर ते तुम्हाला प्रोफाईलमध्ये जाऊन अपडेट करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रोफाईल अपडेशन कसं करायचं ते पाहणार आहे. कारण आयोगाची जुनी वेबसाईट आहे mpsc.mahaonline.joe.in त्यावरची माहिती आता तुम्हाला या म्हणजे mpsconline.joe.in या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर सुरुवातीला आयोगाने सांगितलं की तुम्ही ज्यावेळी नवीन ॲप्लिकेशन करणार आहे तर त्याच्या आधी तुम्हाला प्रोफाईल अपडेशन करायचं आहे. आता प्रोफाईल अपडेशन कधीपासून चालू झालं आहे तर 28 मे म्हणजे कालच्या डेटपासून चालू झालं आहे. आणि ते आपल्याला सुरुवातीला प्रोफाईल अपडेट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही नवीन एक्झामसाठी अप्लाय करू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 10 मिनिटांमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोफाईल अपडेशन कसं करायचं याबद्दलची माहिती पाहणार आहे. ज्यावेळी तुम्ही वेबसाईटची लिंक आहे बघा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला भेटेल किंवा स्क्रीनवर सुद्धा आहे. तर ही लिंक टाकल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला होम पेज असं ओपन होईल. ओके, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणून देईल आणि होम आणि लॉग इन हे नाव दोन पर्याय दिसतील. तर जर तुमचं जुनं रजिस्ट्रेशन असेल तर लॉग इनवर क्लिक करा. ओके, आणि जर नवीन करायचं असेल म्हणजे नवीन कॅन्डिडेट असेल एमपीसीमध्ये तर त्यांनी युजर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून तुमची माहिती भरून त्यानंतर रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर लॉग इन पर्याय हा निवडू शकता. आपण जुने जे रजिस्ट्रेशन आहे त्यांच्या दृष्टीने पाहू. तर लॉग इनवर क्लिक करा. ज्यावेळी तुम्ही लॉग इनवर क्लिक करता सुरुवाती तुम्हाला रजिस्टर ईमेल आयडी मागतील किंवा मोबाईल नंबर मागतील आणि OTPद्वारे तुमचं काय होईल ह्या ठिकाणी OTP मागितल्यानंतर टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP होऊन जाईल. ओके, म्हणजे सुरुवातीला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे तुमच्या प्रोफाईलमध्ये ते किंवा ईमेल आयडी टाकून तुम्ही गेट OTP क्लिक करू शकता. जो OTP त्याला व्हेरीफाय या ठिकाणी करू शकता. आता हे टाकल्यानंतर तुम्हाला पासवर्ड मागतील जो जुना पासवर्ड आहे तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही फॉरगेट किंवा रिसेट पासवर्डवर क्लिक करू शकता. ओके, रिसेट पासवर्ड क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल मोबाईल नंबर नंतर एंटर OTP आणि नंतर ओके जे आपण म्हणतो ना रिसेट पासवर्ड क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी OTP मागतील. ओके, मोबाईलद्वारे केलं तर समजा 3 पर्याय आहेत. एक युजर नेम दिला आहे, ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर या 3 पैकी एक पर्याय निवडू शकता तुम्ही रिसेट पासवर्डसाठी. ओके, मी या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला मोबाईल नंबरद्वारे दाखवलं आहे. ह्या ठिकाणी OTP टाकू शकता आणि नंतर जी बर्थ डेट आहे तुमची ती कंप्लीट टाकू शकता. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याची 12/6/1998 असेल किंवा 96 असेल त्याप्रमाणे या ठिकाणी टाकू शकता. या ठिकाणी तुम्ही सबमिट क्लिक करू शकता. ज्यावेळी सबमिट करताना तुम्ही पुढे थोडीफार माहिती मागा रिसेट पासवर्ड संबंधी. म्हणजे जसं की नवीन पासवर्ड काय टाकणार तुम्ही, कन्फर्म पासवर्ड मागतील. त्यानंतर तुमचं चाइल्डहुड निकनेम काय आहे, टोपण नाव काय तुमचं, नंतर ब्लड ग्रुप काय आहे, नंतर फेवरेट चाइल्डहुड फ्रेंडचं नाव सांगा तुमचं, कंप्लीट HSC म्हणजे तुमचे जे वर्ष आहे 12वी पूर्ण व्हायचं ते वर्ष या ठिकाणी टाकायचे. म्हणजे साल बिलो एका ठिकाणी टाकायचं. तुम्हाला या ठिकाणी पाहायला सुद्धा भेटेल साल वगैरे. तुमचे फेवरेट टीचरचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर जे फेवरेट स्पोर्ट पर्सन आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी तुम्हाला माहिती टाकायची आहे. मग याद्वारे तुम्ही काय करू शकता रिसेटमध्ये टाकू शकता. ज्यावेळी तुम्ही संपूर्ण माहिती भरताना संपूर्ण म्हणजे जसं की निकनेम, ब्लड ग्रुप, नंतर चाइल्डहुड फ्रेंडचं नाव, त्यानंतर HSC कोणत्या वर्षी म्हणजे 12वी कोणत्या वर्षी झाली तुमची, त्यानंतर स्कूल टीचरचं नाव, सरनेम टाकायचं आहे. तर उदाहरणार्थ गायकवाड सर टाकलं आहे आणि फेवरेट स्पोर्ट पर्सन कोण आहे तुमचा तर गायकवाड सर तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्या आवडी जे लक्षात राहणार आहे ते टाका. रिसेटवर क्लिक केल्यानंतर तुमची माहिती या ठिकाणी फिलअप होणार आहे आणि तुमचं एक रिसेट पासवर्ड तयार होणार आहे. आता तुमचा पासवर्ड तयार झाला आहे. मग तुम्ही काय करायचं पुन्हा रजिस्टर ईमेल किंवा मोबाईल नंबरद्वारे पुन्हा OTP घ्या. या ठिकाणी OTP टाका, व्हेरीफाय OTP करा. ओके, त्यानंतर जो पासवर्ड तयार केला आपण तो पासवर्ड या ठिकाणी टाका. नंतर जो कॅपच्या समोर स्क्रीनवर आहे ओके हे कॅपच्या या ठिकाणी टाकायचं आणि हे टाकल्यानंतर तुम्ही लॉग इनवर क्लिक करायचं. तर तुमचं जे अकाउंट आहे MPSCवरचा ते ह्या ठिकाणी ओपन होणार आहे. ओके, तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा पाहायला भेटेल अशा प्रकारे टाकायचं. आता ज्यावेळी तुम्ही तुमचं ज्यावेळी अकाउंट ओपन होणार आहे त्यावेळी तुम्हाला होम पेज तर तुमचं क्लिअर झालं आहे. आता प्रोफाईल क्रिएशन किंवा प्रोफाईल अपडेशन म्हणतो हा पार्ट खूप महत्त्वपूर्ण आहे. आयोगाने हाच पार्ट सांगितला आहे. ज्यावेळी तुम्ही हा पार्ट कंप्लीट करता त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन दिसन, माय अकाउंट दिसन, नंतर करस्पॉन्ड असन, लॉग आउट दिसन. ओके, पर्याय तर सुरुवातीच्या वेबसाईटमध्ये सुद्धा होते. आता प्रोफाईल क्रिएशन आपला हा पार्ट महत्त्वपूर्ण आहे. ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करणार आहे एखाद्या एक्झामसाठी त्यापूर्वी तुम्हाला प्रोफाईल क्रिएशन महत्त्वपूर्ण आहे. तर ज्यावेळी तुम्ही प्रोफाईल क्रिएशनवर क्लिक करता तुम्हाला असे स्टेप दिसतील, 6 स्टेप दिसतील. एक म्हणजे प्रोफाईल इन्फॉर्मेशन, त्यानंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशन, ऑदर इन्फॉर्मेशन, नंतर क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन, एक्सपिरियन्स आणि अपलोड फोटो आणि सिग्नेचर. तर तुम्हाला सुरुवातीला प्रोफाईल इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं नाव बघायचं आहे, आधार कार्ड नंबर चेक करायचा आहे, ईमेल आयडी चेक करायचा आहे. ईमेल आयडीला तर ऑप्शन काही दिलं नाही त्यांनी एडिट करण्यासाठी आणि मोबाईल नंबरला सुद्धा ऑप्शन दिलं नाही. पण तुमचे जे कास्ट सर्टिफिकेट असणार आहे किंवा जे तुमचं रहिवासी दाखला असणार आहे डोमासाईल म्हणतो आपण तर त्यांची माहिती भरायची, साल, वर्ष आणि त्याचे जे नंबर असतो तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि ॲड्रेस तुमचा प्रॉपर टाकायचा. म्हणजे प्रोफाईल इन्फॉर्मेशन झाल्यानंतर तुमच्या ॲड्रेसबद्दल ते विचारतील, तुमचा पत्ता वगैरे त्या ठिकाणी टाकायचा आहे. ऑदर इन्फॉर्मेशन म्हणजे जी तर तुमच्या घरगुती किंवा तुमची चेस्ट किती आहे, हाईट किती ती याबद्दलची माहिती ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल ऑदर इन्फॉर्मेशनमध्ये. तर हे ऑदर इन्फॉर्मेशन भरताना तुम्हाला सबमिट करीत क्लिअर चालायचे. ओके, ऑलरेडी ती फिलअप माहिती ती या ठिकाणी तुम्ही फक्त सेव्ह करीत चालायचं आहे पुढं. ओके, काही ठिकाणी फक्त थोडेफार चेंजेस आहेत ते चेंजेस एकदा चेक करून घ्या. म्हणजे एखादा अर्थ आहे बरीचशी माहिती तुम्हाला मागच्याच वेबसाईटवरची तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे.
ओके, ऑदर इन्फॉर्मेशन झालं तर क्वालिफिकेशन इन्फॉर्मेशन म्हणजे तुमचे एज्युकेशन असणार आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे ह्या क्वालिफिकेशनला. तर त्या ठिकाणी तुमची ऑलरेडी माहिती असणार SSC HSC तुमची BSc झाली असेल किंवा इंजिनिअरिंग झाली असेल MSc झाली असेल ते संपूर्ण माहिती ऑलरेडी असते. तुम्ही एकदा एडिट नाव क्लिक करायचं आणि पुन्हा सेव्ह करायचं, एडिट करायचं, सेव्ह करायचं, काही चेंजेस करायचे नाही, सेव्ह करायचं. जर बरोबर माहिती असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काही एडिट करू नका, फक्त सेव्ह करीत चला. तर सेव्ह केल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन दाखवेन. जर व्यवस्थित सेव्ह नाही झालं तर रेडमध्ये तुम्हाला कॉर्नरवर काहीतरी दाखवेन की एरर दाखवेन तो. ओके, कोणत्या ठिकाणी एरर ते चेक करा आणि त्या ठिकाणी एडिट क्लिक करा आणि पुन्हा सेव्ह करा, म्हणजे ह्या ठिकाणी ते क्लिअर होऊन जाईल. आता हे झालं कोणत्या क्वालिफिकेशन बाबतीत. आता आपण पाहू एक्सपिरियन्स इन्फॉर्मेशन. तुमच्याकडे जर काही कोणत्या कंपनीचा किंवा गव्हर्नमेंटचा एखाद्या सर्व्हिसचा जर एक्सपिरियन्स असेल त्या ठिकाणी एडिट करू शकता. तर नसेल तर फक्त सेव्ह करायचं आणि पुढे जायचं. आता अपलोड फोटो आणि सिग्नेचर. जर तुमची MPC ज्यावेळी तुम्ही अपडेट केली असेल प्रोफाईल जे अपलोड फोटो आहे तुमच्याकडून आणि सिग्नेचरचा त्या ठिकाणी तुम्ही कमीत कमी KB मध्ये त्या ठिकाणी अपडेट करू शकता किंवा अपलोड करून सबमिट करू शकता. म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे. हे 5 मिनिटांमध्ये होणार भाग आहे. फक्त सेव्ह करायचं आहे, पुढे जायचं, सेव्ह करायचं पुढे. फक्त अपलोड फोटो या ठिकाणी तुमचा थोडा वेळ 1 किंवा 2 मिनिटं घेऊ शकतात. तर अपलोड फोटो नंतर सिग्नेचर ॲड करायचं आणि पुढे जायचं. तुम्ही ज्यावेळी ॲड करता सगळ्या गोष्टी ओके तर तुम्हाला खाली या ठिकाणी दिसन सबमिट आणि लॉक प्रोफाईल. ओके, तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ओके ज्यावेळी अपलोड फोटो आणि सिग्नेचर झाल्यानंतर त्या ठिकाणी एक हे पट्टा एक दिसा म्हणजे क्लिक करा म्हणून द्या आणि नंतर सबमिट अँड लॉक प्रोफाईल. तर यावेळी तुम्ही सबमिट अँड लॉक प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर तर तुमचा हा पार्ट या ठिकाणून गायब होणार प्रोफाईलचा आणि त्यानंतर समोर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन हा पार्ट दिसेल. आता ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये गेलं की ज्यावेळी तुमची ॲडव्हर्टाईज निघाल समजा कंबाईनची, राज्यसेवेची किंवा इतर तुम्ही ज्याला क्वालिफाय होऊ शकता तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे एवढी सोपी प्रोसेस आयोगाने दिली आहे. आणि तर माय प्रोफाईलमध्ये तुमची माहिती पाहू शकता, नंतर करस्पॉन्डंटमध्ये माहिती पाहू शकता, नंतर तुम्हाला वाटलं लॉग आउट या ठिकाणी करू शकता. तर ही सोपी पद्धत आहे मित्रांनो प्रोफाईल अपडेटची. याबाबत तुमच्या काही व्हिडिओबाबत काही त्रुटी आढळल्यास किंवा तुम्हाला काही अडचणी आल्यास तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्या सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. तुम्हाला अबाउट सेक्शनमध्ये माझा नंबर आहे तर त्या नंबरवर तुम्ही सुद्धा कॉल करून प्रोफाईल अपडेशनबद्दल अजून माहिती घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्ही लाईक केल्यानंतर व्हिडिओ आपला काय होतं रिकमेंडमध्ये जातो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल जे आपले व्हिडिओ आहेत त्या शेअर करीत जा. ओके, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.